महाभारतात गोव्याचा उल्लेख गोपराष्ट्र म्हणजे गाय चरायला देणारं राष्ट्र म्हणून केलाय. त्यानंतर गोव्याला गोवांचलही म्हटलं गेलंय. गोवे, गोवापुरी आणि गोमंत या इतर नावांनी सुद्धा गोव्याची ओळख आहे. भगवान परशुरामाने बाण मारून समुद्र मागे रेटला आणि ही भूमी निर्माण झाली अशी आख्यायिकाही गोव्याबद्दल सांगितली जाते. मात्र आता संपूर्ण प्रदेश गोवा म्हणून ओळखला जाऊ लागलाय. आता गोव्यातील बीच, चर्च, कसिनो आणि इतर पर्यटन स्थळं सोडली तर कितीतरी खास अशी पर्यटन स्थळं आहेत जिथपर्यंत पर्यटक अजूनही पोहोचला नाही. गोव्याला निसर्गाचे मोठे वरदान लाभले. लोलाई पंचायत क्षेत्रातील जैवविविधतेने संपन्न असे पठारे गोव्यात आहेत. त्यापैकीच एक पठार म्हणजे मांडी तळप पठार. मांडी तळप पठारावर वृक्षवल्लीप्रमाणेच पशुपक्षी, सरपटणारे प्राणी, वेगवेगळ्या प्रकारचे बेडूक, कीटक, कीटकभक्षीय वनस्पती या जैवविविधतेने समृद्ध आहेत. या सर्व जैवविविधतेचे संवर्धन होण्याची सध्या गरज आहे. ही पठारे लोलाई गावचे जलसंचय क्षेत्र आहेत. ही पठारे वाचली तरच लोलाई गावची पाण्याची समृद्धताही टिकून राहणार आहे. मांडी तळप पठार सध्या सीतेची आसवे या वनस्पतीने भरले. निळी फुले येणारी वनस्पती युट्रिकुलेरिया प्रजातीची असून तिला पर्पल बेडवर्ट असे म्हणतात. मराठीत या फुलांना सीतेची आसव असंही म्हटलं जातं. ही पांढरी फुले इरिओकोलन प्रजातीची आहेत. त्याचे निसर्गात महत्त्वाचे स्थान असल्याचे श्री मल्लिकार्जुन आणि चेतन मंजू देसाई महाविद्यालयाचे उपप्राचार्य आणि पर्यावरणप्रेमी डॉक्टर FM नदाफ यांनी सांगितले. यापैकी काही फुले कीटकभक्षक आहेत. या पठारावर अंजनेची विस्तृत वनेही आहेत. हे वनस्पतीचे टणक लाकूड जाळण्यासाठी वापरण्यात येत असल्याने या पठारावरून हे लाकूड गायब होण्याचीही शक्यता आहे. या पठारावर मोठ्या प्रमाणात बेडकाची उपज होते. मात्र पहिल्याच पावसात चिपिंग चिकनसाठी या पठारावर बेडकांची शिकार केली जाते. गोव्यातील घुमटासाठी वापरण्यात येणारी घोरपडीची कातडी देखील याच पठारावर उपलब्ध होते, कारण याच पठारावर अनेक घोरपडींचे निवासस्थान आहेत. गोवा हे राज्य सह्याद्रीच्या कुशीत वसल्यामुळे गोवा जैवविविधतेने समृद्ध असे राज्य आहे.